देशभरात घडोवन हाडिल्ली नशामुक्त भारत मोहिमेक दिवचल वाठारात बरो प्रतिसाद मेळ्ळो। ड्रग्स व्यसन विरोधी आणि बेकायदेशीर तस्करी विरोधात दिसा निमतान दिवचल पोलिसांनी जागृताय निर्माण करपा खातीर बायक रॅलीचे आयोजन केले। मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांणी 5वो ध्वज दाखोवन रॅलीची सुरवात केली। या वेळार नशामुक्त भारत घडोवपाक हे फक्त सरकाराचे कर्तव्य न्हय तर पालकांची तितलीच जापसालदारकी आसा अशें सांगत तरणाटे ड्रग्सांच्या जाळ्यात सापडचे न्हय हे खातीर सगळ्यांनी एकवटीत यत्न करचे अशें आवाहन पीआय विजय राणे हांणी केले। पळयात। तरफ से इंटरनेशनल डे अगेंस्ट द ड्रग एंड इलिसिट ट्रैफिकिंग, ये जो डे इसके निमित्त जो रैली मनाई जा रहा है उसको फ्लैग ऑफ करने के लिए मैं यहाँ पे हूँ। मैं अप्रिशिएट करता हूँ, कॉन्ग्रेचुलेट करता हूँ बिचौली पुलिस स्टेशन के पूरे पीआई और उनके सभी स्टाफ को। दिस इज द अवेयरनेस क्रिएटिंग फॉर द अबाउट द ड्रग्स। नशा मुक्त भारत ये संकल्पना माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने जो संकल्प लिया है वही नशा मुक्त भारत करने के लिए, नशा मुक्त गोवा करने के लिए हम हमेशा के लिए अग्रसर रहेंगे। मैंने सभी इसमें जिन लोगों ने पार्टिसिपेट किया इनको भी कॉन्ग्रेचुलेट करता हूँ और हमेशा के लिए सरकार नशा मुक्त गोवा रखने के लिए कोशिश रखती है। सभी फैमिली मेम्बर्स या सभी पेरेंट्स ने अपने बच्चों को इस नशा से मुक्त रखने के लिए मैंने उसका अवेयरनेस और इस तरह के रैली और बाकी सब में पार्टिसिपेट होना जरूरी है। फिर एक बार मैं उनको काँग्रेचुलेट। आज 26 जून जो इंटरनॅशनल डे अगेन्स्ट ड्रग एब्यूज एंड इलिसिट ट्रॅफिकिंग हो मनयलो वता देश जगभर। आयच्या दिसाचें म्हत्व म्हणजे आयचे जे आमचे तरणाटे आसा जे हे अंमली पदार्थ जे व्यसनां हे पयलीं जेन्ना एक मनोरंजन म्हणून त्या भागाकडे ते वळतात भुरगे आणि मागीर त्याचे परिवर्तन जाता एक व्यसन म्हणून। हातून ह्या भुरग्याचे अख्खे लायफ उद्ध्वस्त जाता। ह्या त्याच्या भुरग्याच्या करियरा पुरती मर्यादित नसताना अख्खी पूर्ण फॅमिली उद्ध्वस्त जाता। आज आम्ही हे जे काम नशामुक्त भारत, अंमली पदार्थ हे सगळं विरोध आम्ही फक्त पुलिसापुरती किंवा सरकारी यंत्रणा हेच आम्ही काम करतले अशें ना। समाजाचें काम आहा की बाबा खंयचो भुरगो जर अशा खंयच्या तरी ह्याच्या एका जर गरफटलेला आसा तर ताका योग्य ते मार्गदर्शन दिवचें, त्याचें रिहॅबिलिटेशन करचें हे आमचे समाजाचे कर्तव्य आहा। प्रत्येक पालकान आपल्या भुरग्याकडे व्यवस्थित उलोवपाक जाय आणि त्यांचे कितें प्रॉब्लम्स आहा ते जाणून घेवपाक जाय। आणि जर कोण जर असो भुरगो जर रॉंग एका व्यसनाक जर भरकटलेलो आसा जाल्यार तेचे योग्य ते मार्ग रिहॅबिलिटेशन जावपाक जाय परत। आणि हे जे आम्ही जे आज जे संकल्पना करता की देशाचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी आणि आमचे गोंय राज्याचे मुख्यमंत्री श्री प्रमोद सावंतजी यांचे आम्ही हात बळकट करचे की आम्ही आज एक प्लेस घेवपाक जाय की हे जे व्यसन आहा ह्या व्यसन मुक्त भारत आणि नशामुक्त भारत ह्या एका सगळ्या संकल्पनेक आम्ही आमचे योगदान दिवपाक जाय, सगळ्यांनी योगदान दिवपाक जाय।